नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोकणमध्ये जवळजवळ सर्वच कार्यक्रमात ताटात वाढली जाणारी गुळाची लापशी. इथे मी 150 ग्राम लापशीचा रवा चाळून निवडून घेतला आहे. दीड चमचा तूप पॅनमध्ये गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये लापशी रवा घालायचा आहे. छान ब्राऊन रंग होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. हा भाजून घेतलेला रवा कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचा आहे. रवा भिजेल इतपत पाणी यामध्ये घालायचं आहे. जवळजवळ पाऊण ग्लास पाणी मी घातलेलं आहे. पाव चमचा मीठ घातलं आहे. कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चांगलं पिकलेलं अर्ध केळं कापून घ्यायचं आहे. लापशी रवा भाजून घेतलेल्या कढईतच 1 चमचा तूप घातला आहे. या तुपामध्ये केळ्याचे स्लाइस घालायचे आहेत. केळ्याचे स्लाइस तुपामध्ये लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. केळ्याचे स्लाइस ब्राऊन झाल्यावर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. उरलेल्या तुपामध्ये 180 ग्राम गूळ घालायचा आहे. अर्धा ग्लास पाणी घालून गूळ वितळवून घ्यायचा आहे. चार चमचे मनुका घातले आहेत. 2 चमचे बारीक केलेले बदाम, 2 चमचे बारीक केलेले काजू, अर्धा चमचा मिलन सीड, चारोळी असेल तर चारोळी पण तुम्ही घालू शकता. तीन शिट्ट्या केल्यानंतर लापशी रवा छान शिजलेला आहे. अगदी दाणेदार पण आहे. लापशी बनवण्यासाठी रवा जास्त शिजला नाही पाहिजे. दाणेदार शिजलेली लापशी छान लागते. कुकरमध्ये शिजवून घेतलेली लापशी गुळाच्या पाण्यामध्ये घालायची आहे.
छान मिक्स करायचं आहे आणि तुपात तळून घेतलेली केळ्याची स्लाईस घालायचे आहेत. सहा वेलची खलबत्त्यामध्ये कुटून पावडर केली आहे, ही पावडर यात घालायची आहे. ताजं खोवलेलं अर्धा नारळाचं खोबरं घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आवडत असेल तर खोबरं वाटून घातलं तरी चालतं. खूप टेस्टी लापसी तयार आहे. लापशीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.